मित्रहो, विजयादशमी म्हणजे दसऱ्याची आता सर्वांनाच चाहूल लागली आहे. त्यासाठी घरादाराची, कानाकोपऱ्याची, चादरा वाकळ्यांची, कपड्या लत्याची, धुण्या भांड्याची अगदी घासून पुसून स्वच्छता चालू आहे. कोरोनामुळे आपण हातही स्वच्छ करायला शिकलो, पण आपल्या मनाचं काय? गरीब श्रीमंत, उच्च नीच, आपले परके एवढेच नाही तर स्वतःबद्दल असणारा निर्गंड, ह्यामुळे कलुषित झालेले आपले मन आपण कधी स्वच्छ करणार? घराच्या या सारवणासारखेच आपण आपल्या मनाचे कधी तर सारवण घातले तर? हाच विचार कवितेतून व्यक्त करण्याचा माझा हा एक प्रयत्न. कवितेचे नाव मनाचं सारवण. बदलणाऱ्या जगाबरोबर मला बी आता चालावं लागल. बदलणाऱ्या जगाबरोबर मला बी आता चालावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवर मला बी घालावं लागल. जेव्हा पाहतो मी माझ्याच मनाच्या भिंती, ज्या होत्या कधी काळी भक्कम अन खंबीर, काळवंडलेल्या दिसतात त्या आज मागासलेपणाच्या धुरानं, सोडून सत्याचा ध्यास आणि स्वाभिमानाचा धीर. कोतेपणाची घूस लागून जमिनीचा तर भुगाच झालाय. जातीभेदाची भगदाड पडून पाया सुद्धा खचून गेलाय. अन्याय अत्याचाराच्या बारमाही तडाख्यानं छप्पर बी आता खिळखिळ झालंय. स्वार्थीपणाची ओल येऊन त्याला मीपणाचं गळतं लागलंय. माणुसकीच्याच मातीनं या भिंतींना आता लिपावं लागलं. माणुसकीच्याच मातीनं ह्या भिंतींना आता लिपावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवर मला बी घालावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवर मला बी घालावं लागल. बंदिस्त मनाचा दरवाजा उघडून आत जेव्हा मी डोकावून पाहतो, बंदिस्त मनाचा दरवाजा उघडून आत जेव्हा मी डोकावून पाहतो, अंधाऱ्या खोलीतल्या कोंदट विचारांचा उग्र भयान दर्प येतो. दिसतात मला माझेच विचार इतस्तता विखरून पडलेले. अहो, दिसतात मला माझेच विचार इतस्तता विखरून पडलेले. काही कुजलेले सडलेले तर काही धुळीन माखलेले. पावला पावलावर भेटतात मला खोटेपणाच्या झावळ्यांची तोरणं. पावला पावलावर भेटतात मला खोटेपणाच्या झावळ्यांची तोरणं. कुरतडलेल्या भावभावनांची भुईसपाट आवरण. ह्या कोंदटलेल्या मनासाठी आता मलाच थोडं झगडावं लागल. ह्या कोंदटलेल्या मनासाठी मलाच थोडं झगडावं लागल. गुदमरलेल्या जीवासाठी खिडकीचं तावदान उघडावं लागल. घर भरून अंधारात छोट्या कवडशानं दाखवलेल्या त्या उजेडाला मी जवळून निहाळावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवर मला बी घालावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवर मला बी घालावं लागल. मुखवट्यांच्या गर्दीत जेव्हा मीच मला ओळखत नाही, मुखवट्यांच्या गर्दीत जेव्हा मीच मला ओळखत नाही, भर उन्हातल्या हम रस्त्यात स्वतःची सावलीही जवळ येत नाही. म्हणून जुनी पुराणी कात टाकताना दुःख थोडं सोसावं लागल. जुनी पुराणी कात टाकताना दुःख थोडं सोसावं लागल. माझाच चेहरा अंधुक भासवणाऱ्या त्या आरशाला बी थोडं पुसावं लागल. एकाकीपणाचं सावट झुगारून आता धीरानं लढावं लागल. एकाकीपणाचं सावट झुगारून आता धीरानं लढावं लागल. चार भिंतीतल्या चोर भिंतीचं भूतच मला गाडावं लागल. अडगळीच्या त्या खोलीचं कुलूप आता खोलावं लागल. अडगळीच्या त्या खोलीचं
कुलूप आता खोलावं लागल. हिरमसून कोपऱ्यात बसलेल्या मनाशी मला स्वतःलाच बोलावं लागल. माझ्या मधल्या माणूसपणाला मलाच आता जागावं लागल. माझ्या मधल्या माणूसपणाला आता मलाच जागावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवण मला बी घालावं लागल. कळकट मळकट मनाचं माझ्या सारवण मला बी घालावं लागल. कविता लेखन आणि कविता वाचन कृष्णा त्राणगे, कान्हा, कोल्हापूर. धन्यवाद.